ट्रेनिंगसाठी निघत असताना मी अहमदाबादसाठी चाललो होतो. माझी फ्लाईट असताना मी शेवटची ट्रेन म्हणून मी अंधेरी स्टेशनला उतरून टर्मिनल 2ला जायचा विचार होता. सो लास्टची ट्रेन होती, त्याच्यामध्ये मी फर्स्ट क्लास डब्यामध्ये होतो, मॅडम त्या सेकंड क्लासमध्ये होत्या, जाळी होती मध्ये. तर त्यांचा दर्द ओरडलेलं वगैरे बघून मी पुढे गेल्यानंतर ट्रेन थांबली स्टेशनला ट्रेन थांबल्यानंतर मग मी आतमध्ये गेलो डब्यामध्ये. ती सिच्युएशन पाहिल्यानंतर मला ती गोष्ट अनकंट्रोल वाटली त्या ठिकाणी. सो म्हणून मी चेन पुलिंग केली आणि त्या ठिकाणी त्यांना बाहेर काढलं गेलं. बाहेर काढल्या गेल्यानंतर त्यांना मी त्या कठड्यावरती झोपवलं. सो मदतीची वाट बघितली पण कोणतीही मदत काय झाली नाही, कोणत्याही डॉक्टरांशी कॉन्टॅक्ट झाला नाही किंवा तिथनं त्यांचं स्ट्रेचर नव्हता त्या टायमिंगला, पण तो घेऊन जाऊ शकत नव्हतो. आणि एक्झॅक्टली अशी सिच्युएशन झाली की मग त्यांचं बाळाचं डोकं थोडंसं बाहेर आलं. सो त्या ठिकाणी बाळाचा जीव गुदमरूही शकतो, आईलाही काहीतरी होऊ शकतं. सो तो विचार करून मी विचार न करता मी डॉक्टरांना फोन लावला आणि त्यांना असं असं सिच्युएशन सांगितली. सो मग त्यानंतर त्यांनी मला गाईड करणं स्टार्ट केलं. गाईड केल्यानंतर हे सर्व गोष्टी त्यांनी जसं गोष्टी सांगितल्या त्याच पद्धतीनं मी त्या ठिकाणी उतरवल्या आणि त्यातनं एक छान आई आणि बाळाला सुखरूप. यस, हो. खरं तर एक नवा जीव जन्माला आला. मात्र